आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इंगळी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचा शुभारंभ, खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून आरोग्य सुविधा. चिकोडी तालुक्यातील इंगळी येथे 1 कोटी रुपये खर्चून प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आलं आहे. त्याचे उद्घाटन खासदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंगळी ग्रामपंचायत अध्यक्ष रमेश पवार होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले, तर आरोग्य केंद्राचे उद्घाटन खासदार प्रकाश हुक्केरी व तालुका पंचायत सदस्य कावेरी चौगला यांच्या हस्ते फित कापून करण्यात आले. स्वागत अण्णासाहेब पवार यांनी केले. यावेळी बोलताना खासदार प्रकाश हुक्केरी म्हणाले, प्रत्येक गोरगरीब जनतेला आपल्याच गावात आरोग्य सेवा मिळण्यासाठी असे आरोग्य केंद्र उभे करून ग्रामीण जनतेला आरोग्य सेवा मिळवून दिली आहे. पुढील काळातही अशाच प्रकारे विविध शासनाच्या वतीने विकास कामे राबवून जनतेचे ऋण फेडण्यास आपण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन खासदार प्रकाश हुक्केरी यांनी केले. यावेळी माजी आमदार कल्लाप्पांना मगेन्नावर, चिकोडी तालुका आरोग्य अधिकारी व्ही शिंदे, तालुका पंचायत अध्यक्ष उर्मिला पाटील, तालुका पंचायत सदस्य कावेरी चौगला, जिल्हा पंचायत सदस्य भारती पवार, रवी मिरजे, अजय सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य संजय कुडचे, संजय जाधव, गणपती धनवडे, पांडुरंग माने, अशोक हावळे, विजय पाटील, अनिल माने, पांडुरंग कोळी, एस व्ही मुन्याळ, इंगळी आरोग्य केंद्राचे डॉक्टर संतोष कुन्नुरे, महेश कुंभार, रवींद्र शिरहट्टी, दादा माळी, गणपती धनवाडे, रमेश मुरचिट्टे, सुरेश डाकन नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून रावसाहेब गस्ती यांनी आभार मानले. महानकर न्यूज साठी इंगळीहून राजू कोळी. माद्री ग्राम 1 कोटी मध्ये जिम 12 लाख, मिलिटरी ऑफिस 12 लाख, दिनेश्वर शिखर 6 लाख आणि रस्ता 1 कोटी मध्ये. विठ्ठल काडापुरे ते इंगळी गावठाण रस्ता 1 कोटी 20 लाख. शिरगुप्पी इंगळी मधला रस्ता 2.5 कोटी. मळी रस्ता 1.5 कोटी. मोळवाड इंगळी नाव केळा कोरके बिटवेळी प्रकाश हुक्केरी येऊन वाडीला चौकोबंद नाटकचं आज सप्टेंबर 2014 इल्लीवर्गे गणेश भागद ऐन कर्त माझ्या ನನಕ್ಕಿಂತ ಒಂದು ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದೆ ಇದ್ರನ ಅವ್ ನಾಲ್ಕು ಚುನಾವಣೆ ನಿಲ್ಸಿ ನನ್ನ ಹೆಸರು ಹೋಗ್ತಾರೆ. ಅದು ನನ್ನ ತಯಾರಿ. ಸಾಕಷ್ಟು ಇವತ್ತು ಭವನಗಳನ್ನು ನಾವು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಯಾರು ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವ್ರು ಮಾಡಿದೆ, ಯಾರ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಮೊದಲನೇದಾಗಿ ಶಿಕ್ಕಲು ವಾರದಿಂದ ಮರಾಠ ಸಮಾಜ ಅಧಿಕಾರದ ಸಮುದಾಯ ಭವನ ಕೊಟ್ಟಿವಿ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಅಲ್ಲಿಂದ ಚಿಕ್ಕೋಡಿಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು 1 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಭವ್ಯವಾದ ಮರಾಠ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಯಾತ್ರೆ ನಿವಾಸ ಮಂಜೂರು ಮಾಡಿ ಮಂದಿ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ರು. ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ವರ್ಗದ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು. ಆಗ ಆ ನಂತರ ಸುರೇಶ್ ಕೋರಿ ಅವರು ಅಂಕಲೇಲಿ ಅಂತ ಮರಾಠ ಸಮಾಜ ಸಮುದಾಯ ಭವನ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ರು. ಅಲ್ಲೇ ಇವತ್ತು